Hey folks, welcome back to another video. It's been a short while since I've posted anything on my YouTube channel related to birds, of course. So here's an exciting video for you. Hey guys, welcome to the quarry. इथं खाली water birds आहेत थोडे. Few ducks here and there. आणि काही egrets. समोरच्या बाजूला तिथे 2-3 फोटोग्राफर्स आहेत. देवर आफ्टर रोलर आय थिंक जोडून गेलं. त्यामुळे आता तिकडे एक काईट और ईगल नाही, मोस्टली काईटच हॉवर करते. बट बाकी अजून काही दिसत नाही आहे. लाईट अजून यायचं आहे. सो आय एम होपिंग एकदा थोडा लाईट आला की विल हॅव मोर बर्ड्स टुवर्ड्स द ग्रासलँड पॅच. सो गाईज, इथे एक फोटोग्राफर आहे आणि इथे एक फोटोग्राफर आहे. दे आर बोथ ट्राईंग टू गेट द रोलर सिटिंग ऑन द वायर. I don't want the bird on the wire, so we'll go ahead. थोडं पुढे जाऊन बघूया, कारण पुढच्या फेन्सवर पण बरेचदा बर्ड्स येतात किंवा चान्सेस आहेत की हा रोलर उडून त्याच भागात येईल. सो गाईज, शाहीनची जी पोस्ट होती तिथे अनफॉर्च्युनेटली एका क्रोनी नेस्ट केलं आहे. सो तिथे 3-4 क्रोज सारखे फिरत आहेत हॉवर करत आहेत. सो आय डोंट थिंक तिथे शाहीन आता येत असेल. वी आर वे पास्ट दॅट. आणि आता तिकडचा रोलर पण उडवला आहे त्यांनी. त्यामुळे आता तो या भागात कुठेतरी येईल अशी अपेक्षा आहे. काही फोटोग्राफर्स आहेत, ते तिकडे फोटो काढत आहेत कुठल्या तरी बर्डचे. जाऊन बघायला हरकत नाही. हे गाईज, रोलर दिसला आहे पण तो अनफॉर्च्युनेटली वायरवरच बसले आहे. मग अशी पर्चवर थोडे शॉट्स मिळाले, बट ते लोकेशन और दॅट फ्रेम वॉजंट दॅट गुड. सो आत्ता थोडे शॉट्स घेतलेत मी. लेट्स सी हा कुठे मूव करतो आता. The Indian roller is found across West Asia and the Indian subcontinent. This is a brightly colorful bird with shades of blue on the wings, tails and the underbelly. The roller is often seen alone or in pairs. The common kingfisher. Firstly, the name common denotes this bird is found across the globe. The one we saw though is a subadult. Once it grows old, the dull white belly will look more vibrant and colorful. The turquoise blue will get darker and saturated. This kingfisher, of course, feeds mostly on fish. The strong beak helps this bird catch its prey by diving into the water. हे गाईज, जस्ट आता आम्ही आमची एक्सकर्जन संपवून आलो आहे अँड वी आर ॲट द पार्किंग ऑफ एअर. नाईटजार दिसला आज पहिल्यांदाच इथे. बाकी खूप बर्ड्स नाही दिसले, बट जे मी पाहिलेत ते सगळे टाकलेत त्यात. नाईटजारचा एक्सपिरियन्स थोडा वेगळा होता, कारण आम्हाला आउट ऑफ द ब्ल्यू एकदम रँडमली दिसला. पहिल्यांदा तो मोहितने स्पॉट केला आणि आता मोहित सांगेल तो नक्की कसा दिसला. सो आम्ही क्वारीच्या राईट साईडला वर होतो आणि खालच्या साईडला एक कोणीतरी फोटोग्राफर होता. तो चालत गेला आणि नाईटजार त्याच्या साईडने उडाला आणि एका दगडावर येऊन बसला. सो आम्हाला ते दिसलं वरनं, त्या माणसाला दिसलं नाही. सो आणि
तो डिस्टर्ब नाही झाला, त्यामुळे तो उडणार नाही तिकडनं. सो आम्ही पटकन गेलो, हळू अप्रोच केलं, व्यवस्थित फोटो काढले, परत आलो. आणि लकीली एक उडालेला दुसरीकडे जाऊन बसला, त्याचे पहिल्यांदा शॉट्स मिळाले. आणि माझ्या जवळून दुसरा उडून बसला, तो अगदीच जवळ आणि अप्रोचेबल ठिकाणी बसला, त्यामुळे त्याचे शॉट्स खूपच जवळून मिळाले. म्हणजे आता परत नाईटजार काढला नाही तरी चालेल, एवढे क्लोजअप्स घेतलेत आम्ही आणि वेगवेगळ्या अँगलने शॉट्स मिळवले. सो आय होप तुम्हाला पण आवडला असेल व्हिडिओ. फोटोज आवडले असतील तर इन्स्टावर फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओज बाकी बर्डर्ससोबत शेअर करा. आय सी यू नेक्स्ट टाईम. बाय.